आपण जर बघितलं तर आपल्याकडच्या लहान मुलांना कधी-कधी सर्दी खोकला होतो. कफ खूप साठलेला असतो, घशाला सूज येते, टॉन्सिलायटिस होतो, टॉन्सिल्सला सूज येते. तर याच्यात खूप सुंदर उपयोगी पडणारी औषधी म्हणजे त्रिभुवन कीर्ती. त्रिभुवन कीर्ती आपण नेहमी घरात ठेवा. त्रिभुवन कीर्तीचा स्पेसिफिक रोल हा तापावर आहे. जेव्हा केव्हा ताप आलेला आहे, तेव्हा त्रिभुवन कीर्ती घेतल्याने घाम येतो. तुमच्या पचनशक्तीवर त्याचा चांगला परिणाम होतो आणि लवकरात लवकर तुम्हाला फायदा होतो. बऱ्याचदा तापामध्ये तुमचं डोकेदुखी किंवा अंगदुखी होत असेल, तर त्यामध्ये त्रिभुवन उपयोगी पडणारी आहे. विशेष करून घशाला येणारी सूज त्रिभुवन कमी होते. जेव्हा केव्हा तुमच्या सांध्यांना सूज आली, सांधे अवघडले, त्यामध्ये सुद्धा त्रिभुवन उपयोगी पडते. डेफिनेटली वैद्यांच्या सल्ल्याने घेणं हे एक्सपेक्टेड असतं, पण तापासाठी वगैरे तुम्ही घेऊ शकता.